तर मैत्रिणो, मी आज तुम्हाला एक माझी चूक जी आहे झालेली ती सांगणार आहे आणि ती कशी सुधरवली ते सुद्धा सांगणार आहे। जेव्हा माझा पहिला पगार झाला त्यावेळेस मी अशा प्रकारचं पहिल्यांदाच पहिल्या पगारातून काहीतरी घ्यावं म्हणून रोटी मेकर घेतला। उद्देश हाच होता की सकाळी सकाळी चपात्या लवकर व्हाव्या म्हणून, पण तो साफ फसला कारण की त्याच्याने चपात्या बिलकुल सॉफ्ट होत नव्हत्या, एकदम कडक होत होत्या। मग हा असाच पडून होता, बरेच वर्ष असाच पडून राहिल्यानंतर मी विचार केला की आता याचा काहीतरी उपयोग करायलाच हवा। मग मी याचा उपयोग करण्याचं ठरवलं आणि यापासून काय बनवता येईल ते ठरवत गेले। बरेच नवनवीन प्रयोग केले, त्यानंतर एक प्रयोग खूप छानपैकी सक्सेस झाला, तोच प्रयोग मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे। तर मी ह्या रोटी मेकरचा उपयोग करून पाणीपुरी बनवली आहे, म्हणजे त्या पुऱ्या ज्या असतात पाणीपुरीच्या, त्या पुऱ्या मी ह्या पद्धतीने म्हणजे याचा वापर करून बनवणार आहे। तर ज्यांच्याकडे खरंच ही मशीन असेल त्यांना हा व्हिडिओ तर नक्कीच उपयोगी आहे, आणि ज्यांच्याकडे नसेल ना तेसुद्धा घेतील, कारण की खरंच ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या खूप छान आणि व्यवस्थित होतात, जशा बाजारात आपल्याला मिळतात त्या पद्धतीने या पुऱ्या याच्या साह्याने करता येतात। तर त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते बघूया। सर्वात अगोदर मी सकाळी अर्धा किलो रवा घेतलेला आहे आणि त्यात चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे, आणि एक पॅकेट इनो त्यात टाकलेला आहे, आणि एक चमचा पोह्यांचा एक चमचा कणिक टाकून आपण पोळी जसं बनवतो तशा प्रकारे हे भिजवून घेतलेलं आहे, आणि 2-2.5 तास हे असंच कापडा खाली झाकून ठेवलेलं होतं आणि अशा प्रकारचं हे पीठ तयार झालेलं आहे। तुम्ही बघू शकतात की हे पीठ कितपर्यंत तयार झालेलं आहे, ना एकदम कडक आहे ना एकदम सॉफ्ट आहे, त्यात ओलसरपणा आहे आणि व्यवस्थित असं मी आता हे भिजवून घेतलेलं आहे। आता छोटे छोटे गोळे करून घेणार आहे, गोळे करताना बाकीचं पीठ झाकून ठेवणार आहे कारण की त्याला ड्रायनेस नको यायला हवा। तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही पुऱ्या बनवू शकतात। मी असंच आधीच थोडे थोडे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे आणि त्यानंतर गोल शेप त्यांना देणार आहे। जेवढी तुम्हाला पुरी हवी असेल मोठी, त्या पद्धतीने तुम्ही हे गोळे बनवू शकतात। गोळे करून झालेले आहे आणि गोल आकारसुद्धा देऊन झालेला आहे, आणि मी आता मशीन ऑन करून घेतलेलं आहे। मशीन व्यवस्थित गरम झालं की हे आपण गोळे यावरती प्रेस करून घेणार आहोत। सर्वात अगोदर मी असे 4 गोळे चारही बाजूंना ठेवून घेणार आहे, म्हणजे एका टायमाला आपले 4 पुऱ्या तयार होतील। आता मी पुऱ्या प्रेस करून झाल्यानंतर एक विशिष्ट आवाज त्या मशीनमधून येतो, तोपर्यंत मी प्रेस करून घेणार आहे, आणि प्रेस झाल्यानंतर हे अलगद जे आहे प्रेस मशीन ते उघडून घेणार आहे। तुम्ही बघू शकतात पुऱ्या छान अशा जसा आकार हवा आहे तसा तयार झालेल्या आहेत। मी सुरीच्या सहाय्याने हे काढून घेते, त्या वरती चिपकल्या होत्या तर त्या मी काढल्या आणि एका प्लेटमध्ये असं थोडंसं हवेशीर ठेवणार आहे, म्हणजे त्यातली जे मॉइश्चर आहे किंवा ते वाफ जी आहे ती निघून जाईल। तुम्ही बघू शकतात एकाच आकारामध्ये ह्या तयार झालेल्या आहेत। तुम्ही लहान मोठी सुद्धा यात घेऊ शकतात, जसा गोळा तुम्ही ठेवणार तशा ह्या प्रेस होत जाणार।
अशा प्रकारे मी एक थोड़ा पुऱ्या करून घेतलेले आहेत आणि साइडला कढई ही गॅसवर ठेवलेली आहे आणि मी पुऱ्या ही करत जाते आहे आणि या ठिकाणी पुऱ्या तळायचं ही काम करणार आहे। ज्या चिपकलेल्या आहेत त्या पुऱ्या सुटसुटीत करून घेणार आहे। आता तेल व्यवस्थित असं मध्यम आचेवरती गरम झालेलं आहे आणि त्यात पुऱ्या एक एक करून सोडणार आहे। तुम्ही बघू शकतात टाकल्याबरोबर पुरी एकदम टम्म फुगून वरती येत आहे। पुऱ्या आपल्याला सोनेरी रंगापर्यंत ब्राउन होईपर्यंत अशा तळून घ्यायच्या आहेत। तुम्ही बघू शकता टम्म फुगलेल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत आपल्या आणि ह्या पुऱ्या तुम्ही कुरकुरीत बनवू शकतात। अशा खुसखुशीत ह्या पुऱ्या तयार होतात। तुम्ही आवाज ऐकू शकता की त्याचा किती छान आवाज येतो आहे कडक झाल्याचा। अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या आता तळून घेणार आहे। तुम्हाला एक खासियत सांगते की ह्या पुऱ्या तुम्ही 2 दिवस 3 दिवस किंवा 8 दिवस अगोदरसुद्धा तयार करून ठेवू शकतात। ह्या कोणत्याही प्रकारचा ओलसरपणा याला येत नाही किंवा याचा जो मॉइश्चर आहे ते निघत नाही। तर तुम्ही अशा प्रकारे बनवून ठेवल्या आणि आयते वेळेस सर्व साहित्य तयार केलं तरी तुम्हाला एक छानसा मेनू पाहुण्यांसमोर किंवा मुलांसमोर प्रेझेंट करता येईल खूप लवकरात लवकर। अतिशय छान अशा या पुऱ्या तळून होत आहेत। तुम्ही बघू शकता टम्म फुगलेली आहे सर्व पुरी। आता माझ्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत। तुम्ही बघू शकतात की छान आपल्या पुऱ्या आणि कलरसुद्धा सुंदर असा सोनेरी आलेला आहे। मी बाकीचं प्रिपरेशनसुद्धा साईड बाय साईड करत गेलेली होती त्यामुळे हे असं मी आज मानून ठेवणार आहे आणि संध्याकाळी सर्वजण आले त्यांच्यासमोर रिप्रेझेंट करणार आहे तो मंडळ याची खुश होऊन जाणार आहे। तुम्ही बघू शकता त्याचा आकार आणि त्याचा खुसखुशीतपणा किती छान आहे। तुम्ही ह्या पुऱ्या मगाशी सांगितल्याप्रमाणे 2 दिवस किंवा 8 दिवस अगोदरसुद्धा करून हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवल्या ह्या अशाच राहतात आणि कोणी गेस्ट आल्यावर तुम्ही एकदम पटकन असा पाणीपुरीचा बेत तुम्ही सादर करू शकतात। तर मैत्रिणीनो हा जो उपाय आहे म्हणजे मशीनचा उपयोग कसा करायचा ज्यांच्याजवळ आहे त्यांनी हा उपयोग करून बघा। नक्कीच याचा फायदा होईल आणि एक छानशी रेसिपी घरी पोटभरून खाण्यायोग्य अशी होईल। तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय बाय। तुम्हाला हा पुरी विशेष भाग कसा वाटला हे नक्की सांगा आणि खात राहा पाणीपुरी सर्वांनाच आवडते। तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय बाय। मैं कहता।